नमस्कार, स्वागत आहे तुमचं निकिता रंगोली आर्ट या यूट्यूब चॅनलवर। नेहमीप्रमाणेच आज देखील तुमच्यासोबत एक छानसा असा व्हिडिओ शेअर करत आहे। आजचा व्हिडिओ खूप छोटा आहे। आजच्या व्हिडिओत एकच बॉर्डर रांगोळी काढलेली आहे, जी अतिशय सोपी आणि सुंदर आहे, जी तुम्ही उंबरठ्यात, दारात, देवघरात कुठेही काढू शकता आणि खूप पटकन होईल, अगदी 2 मिनिटातच होईल। चला तर मग व्हिडिओ नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा। धन्यवाद।